श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः। मी आणि काशी युधा सक्त श्री राम योनी अति गुप्त माझा पराड मुखे केला घात कोण पुरुषार्थ श्री रघुनाथा। प्रभु रामचंद्र भगवान की जय। मलतीच्या सारखं सांगता येत नाही, पण मी प्रयत्न करतो। नाही ना, आताच गोड अशी या ठिकाणी वाली आणि सुग्रीवाच्या युद्धाची कथा तुम्ही काही दिवसापासून ऐकत आहात। आता प्रभू रामचंद्राला भीती होती की कालच्या सारखं आज परत घडू नये, आणि म्हणून प्रभू रामचंद्राला जेव्हा काही संधी भेटली, वालीने त्या ठिकाणी अशी थोडी उडी घेतलेली सुग्रीवाला मारण्यासाठी, आणि वाली थोडासा वर असता क्षणी प्रभू रामचंद्रानं वालीला बाण मारला। आता वाली या ठिकाणी खाली येऊन मूर्छित पडलेला आहे। मूर्छित पडल्यानंतर वालीच्या लक्षात आलं की अरे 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 अरे, आपल्यासोबत घात झालाय, आपल्यासोबत धोका झालाय। आणि म्हणून प्रभू वालीच्या ज्यावेळेस लक्षात आलं की मला जो काही बाण लागलेला आहे तो सुग्रीवाकडून नाही, तर माझ्या थोड्याशा आडूशाला उभ्या असलेल्या प्रभू रामचंद्राकडून आलेला बाण आहे। आणि म्हणून वालीला त्या ठिकाणी लक्षात आलं की आपल्यासोबत धोका झालाय, आणि म्हणून वालीने या ठिकाणी प्रभू रामचंद्राला काहीतरी सांगायला सुरुवात केली। आता काय सांगायला सुरुवात केली ती ऐका। न पाचारिता एकाएक तर रूप नित्य घातक तुझा हा दर्प देखो देखा परम दुःख मज रामा। अरे प्रभू रामचंद्रा, मी तुला युद्धासाठी पाचारण केलं नव्हतं आणि तूही मला पाचारण केलं नव्हतंस। आपण दोघं युद्धांसाठी समोरासमोर उभे नव्हतो, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तू या ठिकाणी माझ्यासोबत अधर्म केलास, आणि तू या ठिकाणी मला अधर्मानं बाण मारलेला आहेस असा प्रभू रामचंद्राला या ठिकाणी वाली सांगतोय। नाही राजहरणाची व्यथा राजवियोग ना बाधी सर्वथा तुझी देखो नी भीती नव्हती। पण मला आज या ठिकाणी या गोष्टीचं वाईट वाटतंय की मला तुझ्या अधर्म अशा नीतीने माझा मृत्यू होतोय, माझा मृत्यू झालाय, किंवा मी आज मला मरण जवळ येतोय याच मला वाईट वाटत नाही, पण माझ्यासाठी तुला अधर्म करावा लागला याच मला वाईट वाटतंय असं या ठिकाणी वाली प्रभू रामचंद्राला सांगते। नवे सरद असणे बाधक बाधीने अंगदाचा शोक तुझा धर्म देखता देख परम दुःख मद रामा। सांगितलं ना मला ना या राज्याचं राज्य युवक विवेक होत असलेला दुःख आहे, ना मला पुत्र योग या ठिकाणी, म्हणजे मी ह्या सगळ्या अंगदापासून असेल किंवा मी ह्या सगळ्या सृष्टीपासून दूर चाललोय म्हणून त्याचं मला दुःख आहे। मला कोणत्याच गोष्टीचं दुःख नाही, मला सद्यस्थितीतलं सगळ्यात मोठं जर दुःख कोणतं असेल तर जगाच्या मालकानं माझ्या मरणासाठी अधर्म पत्करावा याचं सगळ्यात मोठं दुःख आहे असं या ठिकाणी वाली सांगतोय। वध करू नये न पाचारिता पुरुष दुश्चिता वधू नये। या ठिकाणी वाली प्रभू रामचंद्राला जगाच्या मालकाला काही युद्धाचे नियम सांगायला लागलाय। राजा, यावेळेस आपण दुसऱ्याला पाचारण केलेलं नसताना किंवा समोरासमोर असताना या ठिकाणी युद्ध कराय वध करायला नाही पाहिजे। ज्यावेळेस आपण प्रणय क्रीडेत रमलेला असताना किंवा असे काही युद्धाचे जे काही नियम आहेत ते या ठिकाणी वाली प्रभू रामचंद्राला सांगतोय। अशा काही अवस्थेमध्ये प्रभू रामचंद्रा वध करायचा नसतो रे, मग हे तुला माहीत नव्हतं का असं या ठिकाणी वाली प्रभू रामचंद्राला विचारतोय। तू सर्वज्ञ श्री रघुनाथा जाणून शास्त्रार्थ अधर्मे करुणी माझा घाता पेश माथा घेतली। तू तर जगाचा मालक आहेस ना, तुला तर ह्या युद्धाचे ह्याचे सगळे शास्त्र अशास्त्राचे नियम माहित आहेत ना, मग एवढं सगळं माहित असताना सुद्धा तू माझ्या दृष्टी आड जाऊन तुम्हाला का मारलंस, एवढा सगळा तू जाणकार असताना सुद्धा तू या ठिकाणी चुकीचं का वागलास असा प्रश्न या ठिकाणी वालीनं प्रभू रामचंद्राला विचारलाय। चंद्रावनी अति चोख श्री राम कीर्ती अति निर्दोष अधर्म घाताचा कलंक त्यावरी देख बैसविला।
नाथबाबांनी या ठिकाणी चंद्राचं उदाहरण सांगितलंय का, म्हणजे चंद्रापेक्षाही कितीतरी असे, म्हणजे चंद्रापेक्षा का सांगितलंय, कारण चंद्रावर सुद्धा कुठंतरी डाग आहे का नाही, पण असं तुझ्या कार्यकर्तृत्वावर तुझ्या नीतिमत्तेवर आजपर्यंत कसलाच कुठलाच डाग नव्हता, म्हणजे चंद्रावर तरी डाग आहे पण त्याच्यापेक्षा कितीतरी स्वच्छ असं तुझं कर्तृत्व आहे, आणि अशा स्थितीमध्ये आज मात्र तुझ्या कार्यकर्तृत्वावर अधर्मपणाचा डाग लागलेला आहे असं वाली प्रभू रामचंद्राला सांगतो. सुग्रीवाबा पुढे ते किती काय असह्य होईल सितारथी, मज सांगता रघुपती करीतो ख्याती. कोणासाठी केलंस रे एवढं सगळं त्या सुग्रीवाचं ऐकून? तुला माहित आहे मी कोण आहे? अरे ज्या सुग्रीवाला तू काही आता जी काही कामगिरी सांगशील किंवा त्याचं ऐकून जे तू हे केलंस ना, तेच काम जर मला सांगितलं असतंस ना, तर मी तुझ्या सीता शोधारच्या त्या कामासाठी मी किती मदत केली असती रे. आणि म्हणून त्या सुग्रीवाकडून जी अपेक्षा केलीस ती जर माझ्याकडून केली असतीस तर मी तुला कितीतरी मोठी मदत केली असती ना, असं वाली या ठिकाणी प्रभू रामचंद्राला सांगतोय. माहित नाही का माझ्यातली ताकद? अरे त्या रावणाला काखे टाकून मी 7 समुद्राची आंघोळ केली होती, आहे का नाही? तू म्हटला असतास तर मी एका क्षणात त्याला आज या ठिकाणी लंकेवून घेऊन आलो असतो. मला त्याला घेऊन यायला एक क्षण सुद्धा लागला नसता. एवढं सगळं तुला माहित नाही का माझी ताकद, माझी शक्ती? मग एवढं सगळं माहित असताना तू असे या ठिकाणी माझ्याशी का वागलास? समुद्र जळी सप्त पातळी शोधोनी लोक लोक कोळा चळी, आणि तो मी जनक बाळी तुझ्या जवळी निमिषार्धे. अरे तुझ्या सीतेचं अपहरण केलेलं ना रावणानं, तुझ्या सीतेच्या शोधासाठी सुग्रीवाची मदत पाहिजे ना, मग तेच जर मला सांगितलं असतंस तर अरे 7 सप्त पातळात कुठं जिथं असेल तिथून शोधून आणली असती. पण हे काम तू एकदा मला सांगायला पाहिजे होतंस, तू एवढ्याशा गोष्टीसाठी सुग्रीवाचं ऐकायला नव्हतंच पाहिजे कदाचित, असं वाली या ठिकाणी प्रभू रामचंद्राला सांगत असं. या ठिकाणी माझ्या ताकदी पुढे जर विचार केला तर रावण अतिशय तुच्छ रे, आणि अशा वेळेस मी तुझं काम अतिशय एका क्षणात केलं असतं. माझ्या पुढे तुच्छ असलेल्या रावणाला मी क्षणार्धात या ठिकाणी मी सगळी तुझी मदत केली असती, असं या ठिकाणी वाली सांगतोय. माझा सांगता ती विचार तरी सतीता रावण परिवार, लंका पडोनिया समग्र येते सत्वर आणि तो. या ठिकाणी प्रभू रामचंद्राला वाली सांगतोय की हे सगळं म्हणजे मी लंकेसोबत लंकेला सगळं उपटून या ठिकाणी तुझ्यापाशी आणून ठेवलं असतं ना, फक्त रावणाचंच काय घेऊन पडलास, एवढं सगळं मी या ठिकाणी तुझ्यासाठी केलं असतं, एवढी माझी या ठिकाणी ताकद आहे. म्हणजे पहा प्रभू रामचंद्राचा बाण वालीच्या त्या ठिकाणी हृदयात लागलेला आहे, आणि असं वेळेस असताना सुद्धा म्हणजे एवढं आतापर्यंत जे काही वाली बोलतोय ना हे सगळे गर्वाचे बोल आहेत, आहे का नाही? कारण वाली तर गर्विष्ठ होताच मुळात, पण आता हे सगळे जे काही गर्वाचे बोल आहेत ना ते आता बाहेर पडायला सुरुवात झालेली, कारण आता त्याचा स्वच्छ होण्याचा रस्ता सुरू झालेला आहे वालीचा. आणि म्हणून वाली या ठिकाणी वालीतल्या मनातला जो काही जेवढा काही अहंकार होता जेवढा काही गर्व होता त्या ठिकाणी या ठिकाणी आता बाहेर पडायला सुरुवात झालेली, आणि म्हणून वाली त्या ठिकाणी स्वतःचं गुणगान गातोय. सुग्रीवाचा पक्षपाता धर्म केले माझ्या घाता, अपयश आले श्री रघुनाथा कीर्तीचे माथा अपकीर्ती. हे राजा तुझं या ठिकाणी अतिशय कीर्ती रे, आतापर्यंत सांगितलं ना तुला, तू अतिशय आतापर्यंत स्वच्छ चारित्र्याचा म्हणून राहिलायस, पण तुला खरं सांगू का, सुग्रीवाची मदत करत असताना किंवा माझा घात करत असताना तू या ठिकाणी पक्षपात केलास.